मी नुकतीच एका डेस्टिनेशन वेडिंगला गेलेले आणि तिथे मी हे 5 लुक्स तयार केले. जर हे 5 लुक्स मी कसे तयार केले हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ पाहत राहा. नमस्कार मंडळी, वेलकम बॅक टू माय चॅनल. मी उर्मिला आणि मी दर आठवड्याच्या शुक्रवारी ट्रॅव्हल, लाईफस्टाईल, DIY, मेकअप, स्किन केअर अशा वेगवेगळ्या विषयांवरती व्हिडिओज घेऊन येत असते. त्यामुळे बेल आयकॉन दाबा म्हणजे तुम्हाला कळेल या आठवड्यातला व्हिडिओ आलाय म्हणून, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका कारण ते फुकट आहे. तर आजच्या व्हिडिओचा विषय असा आहे की मी नुकतीच एका लग्नाला गेलेले, डेस्टिनेशन वेडिंग. त्यामुळे 2 दिवस धमाल गेल्यानंतर मी 5 लुक्स तयार केलेले कारण त्यांचा ड्रेस कोड होता. आणि हे 5 लुक्स मला तुम्ही इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती विचारलं की तू कसे तयार केलेले आहेत, म्हणूनच मी हा व्हिडिओ करते. त्यामुळे पाहत रहा पहिला लुक मी कसा तयार केला ते. तर पहिला लुक होता तो म्हणजे संगीत, म्हणजे रात्रीच्या वेळेचा कार्यक्रम होता तो, आणि त्याची थीम होती इंडो वेस्टर्न, आणि म्हणूनच मी हा लुक तयार केला. या फोटोवरती आणि या लुकवरती मला इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती तुम्ही सगळ्यांनी खूप कौतुक केलं आणि खूप छान कमेंट्स दिल्या. तर हा जो संगीतचा लुक आहे तो मी कसा तयार केला, तर अगदी सिम्पल सांगायचं झालं तर मला काहीतरी शिमरी आणि ब्लिंगी आणि थोडंसं ग्लॅमरस असं काहीतरी हवं होतं. हा माझा नंबर 1 क्रायटेरिया होता. नंबर 2 म्हणजे रात्रीच्या वेळेचं संगीत होतं, त्याच्यामुळे मुवमेंट्स होणार होत्या. मी हा ड्रेस निवडण्याचं कारण म्हणजे तो मला अगदी बजेटमध्ये बसला. अक्षरशः 2700 रुपयांमध्ये घेतलेला ड्रेस आहे तो. मी पुण्यामध्ये SGS मॉल जो आहे कॅम्पमध्ये, त्याच्यासमोर क्लोअर सेंटरमध्ये इम्प्रेशन नावाचं दुकान आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं इयरिंग्स म्हणजे कानातले, कारण तुम्ही ज्वेलरीनं इंडियन करू शकता. हे मी इयरिंग्स घेतलेले आहेत क्लोअर सेंटरमधूनच. तिथे भरपूर दुकानं आहेत ज्वेलरीचे सुद्धा, आणि तिथून तुम्ही ही खरेदी करू शकता. माझा डेस्टिनेशन वेडिंगचा दुसरा लुक म्हणजे हा लुक मी कसा तयार केला, याच्यासाठी तर मला इतक्या कॉम्प्लिमेंट्स मिळाल्या. आणि मी खरं मनापासून सांगू, प्रत्येक बाईला, स्त्रीला, मुलीला तिच्या वॉर्डरोबमधली एक अशी कोणती तरी अतिशय आवडीची साडी असते, ती म्हणजे माझी ही साडी. नंबर 1 म्हणजे ही साडी 7 वर्ष जुनी आहे, कारण ही साडी मी स्वतःच्या हळदीच्या कार्यक्रमासाठी स्वतः बनवलेली साडी आहे. दुसरं म्हणजे ही साडी शिफॉनची आहे. कोणतीही साडी बनवताना जी आपली टिपिकल 6 वार साडी असते ती तुम्ही 6 वार म्हणजे 6 मीटरसुद्धा विकत घेऊ शकता, किंवा 5.5 मीटरची आयडियली स्टँडर्ड कोणतीही साडी असते. तर त्याचं फॅब्रिक म्हणजे कापड विकत घ्यायचं. ज्या पद्धतीची तुम्हाला साडी बनवायची आहे तसं कापड किंवा फॅब्रिक तुम्ही विकत घेऊ शकता. आय वॉज व्हेरी लकी की मला लखनवी ऑलरेडी वर्क असलेलं फॅब्रिक मिळालं आणि मी ते 5.5 मीटरचं फॅब्रिक विकत घेतलं. नंबर 1. नंबर 2, त्याच्याबरोबरचं अर्धा मीटर जास्त मला कापड विकत घेता आलं आणि मी ते ब्लाऊजसाठी विकत घेतलं आणि मला एक्झॅक्ट सेम मॅचिंग ब्लाऊज बनवता आला. नंबर 3, हे कापड मी घेताना ते संपूर्णपणे पांढरं शुभ्र होतं, कारण की तुम्ही जेव्हा कापड दुकानाच्या मार्केटमध्ये जाता तेव्हा तिथे वेगवेगळी कापडं असतात, म्हणजे जॉर्जेट, लिनन, कॉटन, सिल्क, आणि पांढऱ्या रंगावरती तुम्हाला त्यांचा कलर शीट ते तुम्हाला देतात डाईंगसाठी. तर ते फॅब्रिक तुम्हाला डाय करावं लागतं. डायचे फार पैसे पण नसतात, अगदी 200-300 रुपयांपासून ते 500 रुपयांपर्यंत. तर ते मला कलर शीट मिळालं आणि त्याच्यामधला मी एक्झॅक्ट येलो कलर निवडला, कारण माझा सगळ्यात आवडीचा रंग हा पिवळा आहे. म्हणूनच ती मला तेव्हा फॅब्रिक आणि डाय करून सुद्धा अक्षरशः 1,500 सुद्धा नसेल पडली, 1,500-1,700 वगैरे, विच इज नथिंग. कारण प्युअर शिफॉनचं कापड आता खूप महाग मिळतं पर मीटर, तेव्हा ते आणखी स्वस्त होतं. पुण्यामध्ये MG रोड, महात्मा गांधी रोडला सुनीता फॅब्रिक्स म्हणून खूप छान दुकान आहे. द सेक्सिएस्ट साडी एव्हर, आय लव्ह दिस साडी. तुम्ही पण अशी बनवून घेऊ शकता. लुक नंबर 3 होता नऊवारी साडी. याच्याबद्दल तर मला इतक्या कॉम्प्लिमेंट्स मिळाल्या, थँक्स टू यू गाईज. आणि तुम्ही मला इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती फॉलो करत असाल तर मी त्याच्यावरती पाहुणीचे कॅप्शन्स कसे बनवले आणि त्याच्यावरती इतके मराठमोळे कॅप्शन्स मला टाकता आले आणि लई मजा करता आली. कारण की नऊवारी बाज, मला एकदम नऊवारी हा प्रकारच भयानक आवडतो. मला हे सांगायचं की डेस्टिनेशन वेडिंग असेल किंवा अगदी शूटिंग असेल किंवा तुम्ही बाहेरगावी जाणार असाल तर तुम्हाला दरवेळी नऊवारी नेसताच येते असं नाही, किंवा नेसवणारी बाई किंवा पार्लरवाली तेव्हा असेलच अवेलेबल असं नाही. पण
शिवून नऊवारी घेणं हा एक खूप चांगला प्रॅक्टिकल ऑप्शन आता तयार झालेला आहे. खूप लोकांना असं वाटतं की ही नऊवारी मी नेसलेली आहे कारण इतकी ती छान त्या माझ्या टेलरनं शिवली. सगळ्यात महत्त्वाचं 9 वार म्हणजे 9 मीटरचं कापड तुम्हाला विकत घ्यायला हवं, ज्याच्यामुळे तुम्ही जर डेस्टिनेशन वेडिंग म्हणजे बाहेरगावी गेलात आणि अशा वेळेला तुम्हाला ऑफकोर्स नऊवारी नेसवून देणारं तिथे कोणी नसतं, अशा वेळेला जस्ट असं पायजाम्यासारखी नऊवारी ती नेसता येते. 2 पाय टाकायचे, नाडी बांधायची, सुट्टा पदर असतो त्या पदराची छान निर्या करायच्या, पिनअप करायचे ब्लाऊजवरती आणि यू आर डन. मी ही नऊवारी कशी तयार केली तर मूळचंद नावाचं एक कापड दुकान आहे. खूप सगळ्या लोकांना हे माहिती पण असेल, ते साड्यांसाठी खूप फेमस आहे, होलसेल आहे आणि गणपती चौकामध्ये लक्ष्मी रोड पुणे. माझ्याकडे माझ्या वॉर्डरोबमध्ये कोणताच निळा रंग नव्हता आणि सोनेरी किनार आणि पदर अशा पद्धतीची मला साडी हवी होती. त्याच्यामुळे त्याच्यातला सिल्क एलिमेंट मला हवा होता. सेमी सिल्क साडी आहे, कॉटन सिल्क ज्याला म्हणतात, ती मी मूळचंदमधून घेतली साधारण 1,500 रुपयाला. ती मी फाईन टेलर, शनिवार पेठ, सुदर्शन रंगमंच हॉल, तर तो एक्सपर्ट आहे नऊवारी बनवण्यामध्ये. 700 रुपयामध्ये मी त्यांच्याकडून नऊवारी शिवून घेतली. त्याच्यानंतर खणाचा 80 मीटर ते 1 मीटरचा, कारण मला नऊवारीचा संपूर्ण असा ऑथेंटिक पारंपरिक असा लुक तयार करायचा होता. त्याच्यामुळे मी खणाचं कापड विकत घेतलं. ईशा नावाची, जिचं इच्छा डिझाईन्स म्हणून आहे, त्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. ती माझी ठरलेली ब्लाऊजसाठीची डिझायनर आहे. ती माझे सगळे ब्लाउजेस शिवून देते. ते साधारण मला 1000 रुपयांपर्यंत पडलं. संपूर्ण लुक त्या साडीचा तो तयार झाला असेल 2,500 ते 3,000 रुपयांपर्यंत मला ती साडी पडली. पण इथे नऊवारीचा लुक कंप्लीट होत नाही, कारण की कोणतेही पारंपरिक पोशाख तुम्ही घालता तेव्हा त्याचं सगळ्यात महत्त्वाचे असतात त्याच्यावरचे दागिने. मला खूप लोकांनी विचारलं की तुझी नथ खूप वेगळी आहे उर्मिला, तुझे दागिने, तुझा कंबरपट्टा वेगळा आहे का, तुझं गळ्यातलं चोकर खूप वेगळं आहे. तर मला हे सांगायचं आहे, ही टिप खूप महत्त्वाची आहे की हे दागिने मी विकत आणलेले नाहीत. सृष्टी पार्लर आहे शनिवार पेठेमध्ये कन्या शाळेच्या शेजारी, तर ती 400 रुपयांपासून सुरू होतात. ते 2 दिवसाचं भाडं वेगवेगळे म्हणजे टेम्पल ज्वेलरी, ब्रायडल ज्वेलरी, कुंदन ज्वेलरी, डायमंड्सची ज्वेलरी, सिल्वर ज्वेलरी, गोल्ड ज्वेलरी, अशा तिच्याकडे सेट्स आहेत भरपूर आणि भरपूर व्हरायटी आहे. रेंटवरती ज्वेलरी आणायची, तुम्हाला जो लुक तयार करायचा तो तयार करायचा, सांभाळून ठेवायची आणि तिला अगदी 2 दिवसामध्ये मी ते परत केलं आणि अशा पद्धतीनं मी हा एकदम ठसकेबाज पाहुणीचा लुक तयार केला आणि त्याच्यावरती मला खूप कॉम्प्लिमेंट्स मिळाल्या. आणि ड्रेस कोड होता नऊवारी आणि सगळ्या नऊवाऱ्यांमध्ये होत्या त्या लग्नामध्ये आणि सगळ्या अशाच खूप सुंदर दिसत होत्या. नुकत्याच झालेल्या लग्न समारंभासाठी मी स्वतःसाठी तयार केलेला चौथा लुक होता ब्लॅक पैठणीचा. डेस्टिनेशन वेडिंगमध्ये बराचसा ड्रेस कोड असतो, तर थीम होती पैठणी. मग मी विचार केला की जर आपल्याला पैठणीचा लुक तयार करायचा असेल तर समारंभामध्ये, हॉलमध्ये सगळ्यांच्या पैठण्या असतील, मग आपलं काहीतरी वेगळं आणि युनिक लुक असला पाहिजे. म्हणून मी ठरवलं की रात्रीची वेळ आहे, त्याच्यामुळे प्युअर सिल्क ब्लॅक आणि सिल्वर जरी, म्हणूनच मी त्याच्यावरती डायमंड्स, कारण की सिल्वर म्हणून डायमंडचे दागिने घालायचे ठरवले. म्हणून मी मांग टिका डायमंड्सचा ठेवला. इयरिंग्स खूप छोटेसे स्टार्टेड स्टोन्सचे असे ठेवले टॉप्स म्हणून, आणि हेवी ठेवलं नाही. आणि जस्ट एक डायमंड नेकलेस असं मी विकत घेतलं. आणि सिल्वर जरीची पैठणी मला 23,500 रुपयाला पडली. कुरिअर आणि हे सगळं तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करा, ते तुम्हाला घरपोच ऑर्डर करतात आणि ते स्वतः कारागीर आहेत आणि त्यांचं शॉप नाही आहे, तर ते स्वतः साड्या बनवतात. म्हणूनच त्यांच्याकडून साडी ही ऑथेंटिक आणि खरी आणि हँडमेडच मिळणार, मशीनमेड साडी मिळणार नाही. म्हणूनच मला त्यांच्याकडून ऑर्डर करायची होती. जर तुम्ही माझा ओरिजिनल किंवा खरी हँडमेड पैठणी कशी ओळखायची हा व्हिडिओ जर पाहिला नसेल तर त्याची लिंक मी इथे देते आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो पण तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. त्यामुळे मला आता लगेच कळतं की कोणती मशीनमेड पैठणी आणि हँडमेड पैठणी आहे. आणि अशी ही अतिशय सुंदर ब्लॅक पैठणीचा लुक तयार झाला. लग्न समारंभासाठी मी 5वा लुक तयार केला, तो या साडीचा. हा लुक मी कसा तयार केला तर खरं सांगायचं तर भरपूर साड्या, ऑलमोस्ट सगळ्या साड्या माझ्या वॉर्डरोबमधल्या या मी स्वतः बनवलेल्या आहेत, कारण माझं शिक्षणही त्याच्यातलंच आहे आणि मला स्वतःला साडी बनवायला खूप आवडतं. तर या साडीबद्दलही इतक्या लोकांनी, तुमच्यातल्या सगळ्या माझ्या गोंडस फॉलोअर्स आणि मैत्रिणींनी इंस्टाग्रामवरती सांगितलं. मुळामध्ये मी जसं म्हटलं की कोणती साडी बनवायची असते ना,
तर तेव्हा 5.5 मीटरचं जर ती 6 वार साडी नेसणार असाल तर ते फॅब्रिक विकत घ्यायचं. तर ही सेमी ऑर्गॅन्झा फॅब्रिकची साडी आहे, कारण ऑर्गॅन्झा, प्युअर ऑर्गॅन्झा कापड खूप महाग असतं, पण ते अजिबात फुगत नाही. सेमी ऑर्गॅन्झा असल्यामुळे ही साडी थोडी फुगते. तर अशी ही पिंक कलरचे फ्लावर्स असलेली ऑलरेडी प्रिंट असलेलं 5.5 मीटरचं मी कापड घेतलं आणि थोडंसं कापड एक्स्ट्रा घेतलं आणि त्याच्या पदराला म्हणजे पल्लूला संपूर्ण फ्रिल मी शिवून घेतली, कारण की मला ना एक्स्ट्रीमली ब्युटिफुल, नॅचरल ब्युटिफुल अशा पद्धतीची साडी काहीतरी तयार करायची होती. आणि पदराला फ्रिल आल्यामुळे आणि जस्ट थोडीफार खाली फ्रिल आल्यामुळे त्याचा फुगा थोडासा कमी झाला, वॉल्यूम कमी झाला साडीचा, आणि ऑलरेडी त्याच्यामध्ये प्रिंट होती. आणि हे कापड मी विकत घेतलेलं आहे पुन्हा एकदा फॅब्रिक मार्केटमधून, कॅम्पमधून, पुणे येथे. मला थोडंसं व्हाईट गोल्ड म्हणजे थोडासा सिल्वर, पण प्युअर सिल्वर नाही, त्याच्यामध्ये थोडीशी गोल्डन चमक असं मला कापड घ्यायचं होतं. तर ते मी कापड घेतलं शिमरवालं आणि त्याचा एक स्लीवलेस ब्लाऊज घेतला. स्लीवलेस का? कारण की जेव्हा तुम्ही स्लीव्स घालता तेव्हा परत एकदा थोडंसं वॉल्यूम ॲड होतं तुमच्या बॉडीमध्ये, आणि म्हणून ऑलरेडी ती साडी वॉल्यूम असलेली, ब्लाऊजही मोठा, त्याच्यामुळे मी एक साधारण फुलांचा फ्लॉवर पॉट दिसले असते, तो नाही दिसावा म्हणून त्याच्यातला वॉल्यूम कमी करायचा होता, कापड कमी करायचं होतं, म्हणून मी स्लीवलेस ब्लाऊज शिवून घेतला. फ्लॉवर प्रिंटची ऑर्गॅन्झा साडी ही मला साधारण 3,500 ते 4,000 पडली, कारण की सेमी ऑर्गॅन्झा आहे, त्यामुळे ते खूप इन आहे ऑर्गॅन्झा. आणि म्हणून मी हा अशा पद्धतीने लुक तयार केला. मुंज, बारसं, वास्तुशांती, लग्न समारंभ, वाढदिवस, पार्टी, कोणत्याही समारंभाला कसे कपडे निवडायचे याच्या टिप्सचा व्हिडिओ नेक्स्ट येणार आहे. त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या इतर मैत्रिणींना सुद्धा ज्यांना हे सगळे लुक्स तयार करायचे असतील आणि हा व्हिडिओ इंटरेस्टिंग वाटत असेल तर त्यांना नक्की शेअर करा, कारण की तुम्ही जेव्हा लाईक करता आणि शेअर करता तेव्हाच यूट्यूब त्यांच्या अल्गोरिदममध्ये, त्यांच्या सर्च इंजिनमध्ये हा चॅनल वरती सगळ्यांपर्यंत पोहोचवतं. म्हणून नक्की लाईक करा, थम्सअप करा, आणि आवडलं नसेल तर डिसलाईक केलं तरी चालेल, बी ऑनेस्ट. आणि पुन्हा एकदा पुढच्या शुक्रवारी भेटूयात. गुढीपाडव्याचा स्पेशल व्हिडिओ मी घेऊन येणार आहे, त्यामुळे ही संपूर्ण लग्न समारंभाची सिरीज बघायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आणि तोपर्यंत नटत राहा, आनंद वाटा, आनंद लुटा. आय लव्ह यू.